दक्षिणा कालिका मंदिरात मोठ्या मंगलमय वातावरणात घटस्थापना करण्यात आली. पूर्व भागातील दक्षिण कालिका मंदिरात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावर्षी कोरोना महामारीमुळे भक्तांविना नवरात्र काळातील सर्व धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत. दरम्यान शनिवारी मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात कालिका देवी मंदिरात घटस्थापना करण्यात आली. नारायण काळपगार आणि पुजारी मंजुनाथ कुलकर्णी यांनी धार्मिक विधींची माहिती दिली. आज रोजी शारदीय नवरात्र महोत्सव हा आपल्या मंदिरात सुरू झालेला आहे आणि सकाळी गणपती पूजन, त्यानंतर ध्वजारोहण, घटस्थापना आणि अष्टोत्तर कलश पूजाऐवजी नऊ कलश पूजन आणि मूळ मूर्ती अभिषेक ह्याप्रमाणे आत्तापर्यंत कार्यक्रम संपन्न झालेला आहे. यानंतर आता होम हवन होईल आणि संध्याकाळी सहस्रनाम कुंकुमार्चना आणि उत्सवमूर्ती अभिषेक आणि त्यानंतर रात्री 8 वाजता आरती होईल. याप्रमाणे आजचा कार्यक्रम आहे. जगदंबेच्या श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे शरद काळामध्ये येणाऱ्या शारदीय नवरात्रामध्ये जे जे कोणी भक्त लोक जगदंबेची सेवा करतात, उपासना करतात, त्या सगळ्या भक्तावर जगदंबेची अखंड कृपादृष्टी असते. सर्वा बाधा विनिर्मुक्तो, ज्या ज्या काही इथं बाधा आहेत, आता ही जी काही महामारी आहे सगळी, यापासून वाचून सगळ्यांनी जगदंबाला प्रार्थना करावी. ह्या शरद काळ ऋतूमध्ये देवीस प्रातःकाळ मूळ मोठे अभिषेक झालेला आहे, संध्याकाळी कुंकुमार्चना, 10 वाजता हवन आहे. आता जे सगळ्या जगावर संकट जे आलेलं आहे कोरोनाचं, त्यासाठी सगळ्या भक्तांनी, अर्चकांनी, सगळ्यांनी जगदंबेला प्रार्थना करावी की सगळ्यांचं कल्याण व्हावं, सगळ्यांचं रक्षण व्हावं, त्यासाठी सगळ्यांनी प्रार्थना करावी. आम्ही तशी प्रार्थना करून पूजा आम्ही केलेलं आहे आणि कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळे मंदिरात कोणालाही पूजेत बसता येत नाही.